ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी द व्हॉइसला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. या बातमीचे प्रायोजक आहे आराध्या ज्वेलर्स. आराध्या ज्वेलर्स मध्ये सोन्यावर EMI सुविधा आता उपलब्ध आहे. यासोबत कमी इन्स्टॉलमेंट मध्ये देखील आपण सोनं खरेदी करू शकता. तर मग आजच आराध्या ज्वेलर्सला भेट द्या. आमचा पत्ता शारदा चौक, गणेश नगर, नंदनवन, SD हॉस्पिटल रोड, नागपूर. नागपूर शहरात विविध भागामध्ये 5 जण मृतावस्थेत आढळलेले आहेत. ते थंडीचे बळी तर नाहीत ना अशी शंका व्यक्त केली जात आहे. गणेशपेठ, कपिल नगर आणि सोनेगाव परिसरात 3 व्यक्तींचा मृत्यू झालाय. गणेशपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वामन सावळे हे 65 वर्षीय वृद्ध फुटपाथवर मृतावस्थेत आढळलेत. तर कपिल नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 53 वर्षीय ट्रक चालक अशोक सोनटक्के हे कामठी रोडवर ट्रक मध्ये मृतावस्थेत सापडलेत. याशिवाय सोनेगाव परिसरात 54 वर्षीय उदय भुते हे सुद्धा मृतावस्थेत दिसलेत. सोनेगाव येथे 50 वर्षीय अनोळखी महिलेचा तर सदर येथील 60 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळलेला आहे. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवलेत. तिघांचाही मृत्यू थंडीने झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. कारण नागपूर शहरात यंदाच्या मोसमातील सर्वात कमी तापमानाची नोंद झालेली आहे. नागपूरमध्ये पारा हा 7.6 अंशांपर्यंत घसरलाय. त्यामुळे हाडे गोठवणारी थंडी ही जीवघेणी ठरत आहे.